कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात ज्याप्रमाणे 9 दिवसात 9 रूपात देवीची पूजा केली जाते त्याच पद्धतीने वेंगुर्लेचे ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मंदिरात देवीची सिंहासनारूढ पुष्पपूजा आकर्षक फुलांच्या सजावटीने बांधलेली आहे। संपूर्ण मंदिराला फुलांचे आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली आहे। पाहूयात। तर आज 22 तारीखपासून आमच्या सातेरी मंदिरात नवरात्र उत्सव साजरा करायला सुरुवात झालेली आहे आणि त्याची प्रथमतः घटस्थापनेने सुरुवात होते। घटस्थापना केल्यानंतर उत्सव मूर्तीची एक पूजा बांधली जाते। अशी जशी महालक्ष्मीच्या देवळात 9 रूपं दाखवली जातात आणि 9 रूपात पूजा बांधली जाते, त्याप्रमाणे आमच्या सातेरी मंदिरात पण 9 रूपं दाखवून 9 देवीची पूजा केली जाते। तर आजच्या दिवशी आज फुलांनी सजवलेली अशी बैठी पूजा सातेरीच्या मंदिरात बांधलेली आहे आणि त्याचप्रमाणे मंदिराला पण विविध फुलांनी सजावट केलेली आहे। तसंच विद्युत रोषणाई पण भरपूर प्रमाणात केलेली आहे। भाविकांची यासाठी बहुधा गर्दी असते, ओटी भरण्यासाठी तर रांग लागलेली असते। तसंच दुपारी देवळात महाप्रसाद म्हणून असतो। प्रत्येक भाविक आपल्या प्रसाद देवीला अर्पण करतात आणि त्या प्रत्येक प्रसादाप्रमाणे देवीला नैवेद्य दाखवून त्या भाविकाला तो प्रसाद वाटला जातो। आजची पूजा ही दर दिवशी वेगवेगळी पूजा असते, पण आज पहिल्याच दिवशी बैठी पूजा केलेली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।